Hello guys, thank you for watching. ते आत मिठाई ते एंडिंग मिठाई आता कित्याक गेला आता तुम बरो कोण व्हिडिओचे कित्या ट्विस्ट हा न्हू फुल सारकें आहे ना तुमकां कांय कळपाना आनी तो पार्ट 1 चेयला न्हू जाल्यार तो पयलचे कित्या पार्ट 1 चेयना आसतना पार्ट 2 कितून कळटा तुमकां पण पार्ट 1 चेयला तर पार्ट 1 चे मागीर पार्ट 2 चे आणि तसे हो व्हिडिओ काडपाक आमकां भरपूर त्रास पडे सो एम थोडेशे तरी 50,000 व्ह्यूज मेळ्ळ्या पुरो आमकां इतल्या पुरो आणि आमकां इंस्टाग्रामाचेर फॉलो करात गोवन कॉमेडी बॉयज लिंक डिस्क्रिप्शन आसा वचून चोय चोय बेगीन आज चोय. व्हिडिओ चोय मॅडम बरे अरे मॅडम बरे चला बरं हा हो जिता माझा बराबर आहे वेळा बरसा राहते तो निर्ला हात दिसते पण आता का सरकार मग काळे वगैरे दिला आणणार आहे काय करते माका बी काळे कोण उडयतात काळे वागलं का ओ नो सरकार तुझ्या बा गबरा मालो किती तुझ्या भावाला ओ नो दोन माहिती का आता सरकार हाय त्या करंट आहे गोला करंट आहे ना तो कोणा चॅड रे तो कोणाला चॅन्डर रे त्या करंट आहे म्हणते बिस्टा दोला ओके बेगिन फास्ट जा मध्ये बेगिन हा गिन्या त्या पैकी आता बरं अरे शर्मिला किडनॅप करू लागला ते चढ हुयास हुय रे चल मी अजून अरे सरकार आता ते काढपा गेल रे केदाय मारते आता अरे पहिले तुम्ही कितू दी चाल रे आणि ठाकूर तुमको सोडून गेलो मरे कित सांग तुका अरे हम फायरिंग करत असता मरे त्या ठाकूराची एक बोंब पळ मरे हात नालो नाही किती रे तू बरा ठाकूर आत नाही म्हणून पाड पड्याने 3 काळान ते पायाक बोंब उडेल ओ नो ते किती सांगता मी तुम्हाला पश्चात एक साइडने तिका मानगी करगो बा दोन तीन सांग मग होता किती चालू रे का तू मेलो ओरे ठाकूर मेला ठाकूरा किती झाला ते तुमका सांगते सब बस पोल्ड स्टोरी असते सांगतो तुमका चल चल बस वेट तीन सांग मग साइड बस तीन सोफा ना स्टार्ट कर किती झालंय ठाकूरा किती सांग ठाकूर आमगे एक पहिले पुलिस डेअरिंग एक पाट दोग जाण चोरांक घेऊन वयता ठाकूर तू कित जाता आम चोरली जाल्यार तू कित जाता कित्या म्हण तुवें आमकां एश कोन्न दोनाळे आतां आम 2 पयशे केल्या तुजे दोळ्यार येयले आतां तुका जाता म्हण कितें आमकां तुवें एश कोन्न बांदून दिले चोरान धरपाना कित कोतले धरू जाय तुमका तुमको सारकीच जाग दाखयता चल ड्रायव्हर या बेगीन किती सरकार समाले आता तू आणि मारणे मारते सरकार किदार रे याचा काय ना मरे हुय हात बिन मारिया मरे वय या किती घना गुळी पासून घालपा पयशे नाही तुमकीच म्हाका भिकारी समजला हा दाखयत तुमका या हात मारपा या म्हणजे सरकार बऱ्यात गाड मुट्या लोकांका भांगार बऱ्या हुय तिका या आम्ही लूट मारपा ती ठाकूर पास ना हुय बरे चल्या गाडी भायर काडे विनोद काल्या दोघां हिंगा राव अड्डा सामारे अमयताई अरे सरकार आनी एक सांगत तुमका खबरा कळपा येना तो आमच्या पयलो असो लूट मारीत ओके राव चल्या बेगीन या अरे सरकार या चल लूट मारू
गब्बर कोण असा आहे? 2 पासवर्ड रे बेगीन. कानड बायला किती रे मिस्टेक झाली. आमग्या काढणारा माझा किती रे काय हेंडप्पा आहे असा तू देश लूट मार पास रे. बरे तू तिंगास बरे सालो लोग हुई गेला जो. जब गब्बर आता है तो सभी बच्चे अंदर बाहर निकलो. तू एकला अंकित कोत रे वॉशिंग में लुटपा. प्रकार म्हाका कांयच मेळना तो वॉच मेळा एकटोच. त्या भुरग्याक कितें केला दो देख बेगीन. बरें 2 येता. वालो तुका वालोर देख घ्या त्याचे आणि तू त्या भुरग्याक घेऊन येता हा काय म्हणा तुका. चल या हुसै हो गेल रे. तुवें कितें हाड रे. सरकार म्हाका सगळी कोण बिलो नाही मरे काय नाही ना खतरनाक जावन वच मरे बॉडी वीक कर मरे. दुसरे बात चोय. चल या बस. पेट्रोल बोन उडयला गाडी हुई हुई गिन बोवता वचपाचें रावना आसतना गे. क्या मरे ते कित करूया चलो न्ही आनी आनी कितें करपाचें. पेट्रोल दे गाडीचे पेट्रोल कापडाल मग पोवन पडलें ती गाडी. दाखयता गाडी होय मरे गब्बर रे गब्बर ना बरं फाडला तू. ना मरे ठाकूर आमची गुळ लागतो सोड. ठाकूर आमको सोड. ठाकूर आठवडी सोड ठाकूर. पेट्रोल कित्याक कापड केला हा. सरकार हांवें तेतून घालपा तें हितून घाल मरे. माहिती मग फायर कोताय फायर. गांधी ड्रायव्हर गाड काढ. तू काढ गाड्या घाल. बिरू यो ड्रायव्हर घे ड्रायव्हर घे चल या. अरे तू गाडी स्टार्ट मारको वयता तुगे तू पेट्रोल येतू बोललो हा मरे. कोण आहा मरे बरे हा सारखी. आवय केसो दिसत रे. एको हांव ट्राय केल्या बरो. तुगे बासमती हा न्ही रे. पूण ठाकुरा गुड लागलो हा न्हू. तेका पयली दोतराती मारया न्हू. तो मर रे तुका जात जाल्यार चोपा जाय न्हू बरपण. तुगे ट्राय कर सर. रोयता हेचो हे. हें गिन कितें केस गोपा येता. अरे तेंगे माव तर तेजेर आहा ते चोडवा उडून हाडपाचें.
अहो, हेच किती वाजयता तेग्यापासून कान फुटला किती वाजयता यो बोल हेच का नाही सोडून आवडताय बरे येता ते चोयताले जाओ जिता हा मरे ठाकूर ठाकूर ड्रायव्हर गुडेर हॉस्पिटल गे मास्टरराव ब्लडाच्या आदूत ये हुई गेले ठाकूर आपल्याला किती ओगत काढते मी केदोन येतो तरी झालं ठाकूरा बदला घेपा बेगीन येयल्या परत ठाकूरा उडयता हेच येत आहे बेगीन आणायचं का बेगीन काय लावतोय? ठाकूर तुकी दिसल्या तुका धरपा पपाले म्हणून हा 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 पाण्यात एक बेगीन बेगीन सरकार आमको बांधपा काय ना मरे कित करया त्या गोडो नाव आहे तुम्ही त्या कित करपा ते हांचयता तुम्ही ए सायड आडायता का बरे सरकार गालिया तलवार घेऊन या बेगीन सरकार या तलवार दे दे चल तलवारे चेर मुतील तो किती माडी असं म्हणजे कान देखील फुटेले चुप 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 हात म्हणजे दे दे डागर हे हात मग दी बेगीन दे बर यात मग तुका दिवपा ना एक हात जेवपाचो आणि एक हात निंपाचो लागा ना तुगे हात कातयता ना म्हणटूक जेवपा मेळपाना ना म्हणटूक निवपा मेळपाना सगळं बेगीन बेगीन सगळं नाही आज तुगे हात कातयता नाही हे हात म्हणजे दे दे टाकर रामलाल रामलाल म्हाका दोग जाण मुनीस जाय नाड चोर चले लोकोर असो बी जाल्यार चलताय तसं का मग बरं असं उच्चान तरी सोडून तरी आत्ता प्रमाण दोग जाण आपयता मेळटा तुका कळली मग तुमका ठाकूराली स्टोरी होय होय हॅलो सांग शर्मिला दोल्ले हा खब्बरानी गब्बर जिता असा शर्मिला दोल्ले आणि गब्बर जिता असा अरे शर्मिला दोल्ले आणि गब्बर जिता असो किती गब्बर जिता अरे हांव बी येत मरी तू आणि ना का पयर आणि तू केला थिंग सगळे डान्स करून लायता थिंगा गब्बर डान्स कसं करतो ना आयल्या पासून हे पाठी गब्बरा शिववर उडयता आणि फब्बरा तू उडयत मारे होय होय चल या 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 चल या या सरकार हलटे का बाहेर गेल तुम्ही ए तू बाहेर गेल तू मसाज कर दिंगा मालूर दूंगा ए तो जाना सरकारान किती इनाम दलता माका 15 लाख 2 लाख 5 GB किती अरे अरे माकडा दो रावाय दो तू किती कर म्हणजे ना काय शिकला नाही तुम्ही विचार तुमको म्हणजे त्या लगा दे आमको न दे एष्टी 2 मिनिटां वाट पिढ्या गेली मी गेली
ही शर्मिला धुलवा मरे शर्मिला दिला तू इंग रोमॅन्स कसा पण मारपा येते मारे मरे त्यांका पोरची भाषा मुझे फार माना का पोर तुम्ही मार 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 म्हणून एक टाक मान देईल मला नारी या पार्टीचे गन बिसान आता बोला आमला आणि लाव तू दिसू बस माहिती दोघा दिसू पाटी स्वरूपदान केस ना पोर म्हाक स्वरूपदान गेला दोल्ला तेम दुर्बीनला हे पाटीच केस फार मागतो बॉम्ब मी काय नाही गन बी काय ना मारू लागतो त्यांका अरे हे बासमती ना रे हेचे आणि वीर रिंगा असतले नेमकं दोरी आणि दाखवूया सामक्या नाचपा लायता आता आणि करपा लायता मग बासमती बेगीन यो पण हेटाई हे निपोल जाले हे दोगांनी येशूंच्या असतले नदर धरपा पडटली तुम्ही यो एक सांगलो आहे इनाक म्हण आपणाले हरकत वेट थिंग सर आता धरलो ना पटपटून सोडपाचे बासमती दोन भैया हिरभाव आवाय घ्या बुजवाय केस बी गेल मरे ए ना देंगाच्या काणीक लायले रे ते आज कित करपा लायता आमकां नाचपा लाय आता नाचलाय त्या का बेगीन नाचे सरकार मग नाचव कोण नाचा कळना बासमती नाचपा कळटा ते बासमती शाकिरा ते नाचपा शिकतात तुका बासमती बेगीन शिकोय म्हणजे बासमती आणको नाचून राहिले आय चेकल्या फार मान उडे जाता आमको अहो ही पोकळीत नाही गेलो आता ते पाठी झाल्या उडी का पडले जे आणि विडी गेले काम म्हण याच माता येते आमका पुढे जाईना मरे एकदा रिपेअर केला रे गन जाण पडे जाण उरले साईड पावस आणि जात्या कडमात सांगतो असा गडबड पडता वारी कसं पास टाइम आहे आता आवाजाचे आणि कोण आहे कोण तुझ्या आंगुडी माता येते हो चेक हा मरे कधी काय ना मरे शी कसं सरकार रे लाकडा पीस घेते पण भिऊ पाहिजे सर आले बरसत मग जय मरे आमच्या पंढरा माता त्याचा उडोपा एकाच्याच असा अरे त्यांना घरी का बा एक कुकी गाता ते हातीनं मारपा पडे ते नंतर आपण हातीचे फाईट करपा पडे सत्य म्हाका आम गिनाचे त्या जगत आम्ही गेला बोरी आम्ही झाली एक साथ दिता आता बाबा राव त्या गणा गुळी काही नाही मुली नाही तू कोण सांगला चोल टर्न जाव ए बरा हड्डू फोटा एक माता तुकलीची जय
बरा मुको दी हांव मारते का ठाकूर हांव मारते का त्यान मुगे शर्मिला आनी बासमती नाचपा लायले हांव मारते का जय सोडते का नाल्या 5 लाख दिवपा ना बरें ठाकूर तुझे मारते का आमको आमगे पयशे जाय या जय वीरू गब्बरा पुलिस आंदी आहे बरें बरें चल रे मातू होयताय रे वानी उरले मिस्ता बॅट बॉल हा बरें बरें ठाकूर तू पयर बॉम्ब घालून नेलो ना रे तुम बॉम्ब घालून उडयता म्हाका तुमकां दाखयता हांव